सर्वप्रथम आपण सर्वांचं मी इथे स्वागत करतो। माझ्या तोंडून असं वाक्य कधी ऐकलं नसेल तुम्ही, परंतु आज ऐका। आजची बैठक कशासाठी बोलवली आहे, का बोलवली आहे, हे मागचा साधारणपणे बोर्ड तुम्हाला वाचल्यानंतर अंदाज येईल। परंतु ज्या प्रकारचं वातावरण या देशामध्ये आहे, ज्या प्रकारच्या वातावरणात या देशातल्या निवडणुका होत आहेत, खरं तर या मोहिमेमध्ये भारतीय जनता पक्षाने पण यायला पाहिजे, शिवसेनेने पण यायला पाहिजे। कारण ते ज्या प्रकारचे आकडे सांगतात की आमची इतकी लोक निवडून येतील, तो आत्मविश्वास पाहता खरं तर त्यांना ईव्हीएम किंवा व्हीव्हीपॅटची गरजच नाहीये आणि त्यांनी स्वतःहून खरं तर या आंदोलनामध्ये यायला पाहिजे। पण आज महाराष्ट्रातल्या सर्वच राजकीय पक्षाचे प्रमुख आज इथे हजर आहेत। याच्या पुढे काय काय कसं होणार आहे हे तुम्हाला सांगितलं जाईल। तुमच्याकडनं कुठचा प्रश्न येऊ शकतो याचाही अंदाज आहे की मग पुढे काय। तर पुढे ज्या वेळेला पुढची गोष्ट ठरेल त्यावेळेला पुढची गोष्ट तुम्हाला सांगितली जाईल। तोपर्यंत काय काय गोष्टी घडणार आहेत मला असं वाटतं, दादा तुम्ही सांगता, अजित दादा आपल्याला कशा प्रकारे पुढे जाणार आहेत ही गोष्ट आपल्याला सांगेल। सर्व पत्रकार मित्रांचं मी स्वागत करतो। आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मधल्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये जे अंदाज व्यक्त करण्यात आले तशा प्रकारचा निकाल लागला। परंतु हा निकाल लागत असताना अनेक राजकीय पक्ष, अनेक नेते, अनेक NGOs अशा अनेकांनी एक भूमिका घेतली की बाबा जगामध्ये 5-6 महत्वाची राष्ट्र त्यांच्या भागातल्या निवडणुका ह्या EVM द्वारे घेत नाहीत, तर बॅलेट पेपर वापरतात। मागेही मागणी केलेली होती लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं, परंतु निवडणूक आयोगाने ती मान्य केली नाही। त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचा प्रयत्न झाला, तिथेही ती मागणी मान्य केली गेली नाही। आता लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत। आता देशामध्ये काही ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका आहेत। महाराष्ट्राच्याकडं एका वेगळ्या अपेक्षेने त्या ठिकाणी पाहिलं जातं आणि हे पाहत असताना ह्या निवडणुका ह्या बॅलेटद्वारे त्या ठिकाणी व्हाव्यात अशा प्रकारची सर्वांची त्या ठिकाणी मागणी आहे। मध्ये काही NGOsनी पण अशा प्रकारची पत्रकार परिषद घेतली होती। मधल्या काळामध्ये राज ठाकरे साहेब असतील, त्यांनी सोनियाजींची भेट घेतली, इतर मान्यवरांची भेट घेतली, आम्हा लोकांची पण चर्चा केली। त्याच्यामध्ये आमचे प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील, बाळासाहेब थोरात, राजू शेट्टी, जयंत पाटील, शेतकरी कामगार पक्ष सगळेच मान्यवर त्याच्यामध्ये होते। आणि ती चर्चा करत असताना आपण एक भूमिका घेऊन लोकांच्या समोर त्या ठिकाणी गेलं पाहिजे। ह्याच्यामध्ये कुणावर गैरविश्वास आहे अशातला भाग नाही, परंतु पारदर्शकपणे निवडणुका झाल्या पाहिजे। निवडणुका होत असताना ज्यांनी मतदान केलेलं आहे त्यालाही कळलं पाहिजे की आपलं मतदान आपण त्याच उमेदवाराला केलेलं आहे, त्याच चिन्हाला केलेलं आहे। इथं वेगवेगळ्या प्रकारच्या शंका घेतल्या जातात। आपण पण पत्रकार म्हणून काम करत असला तरी अनेकांशी आपले सगळ्यांचे संबंध येतात आणि हे संबंध येत असताना तुम्ही पहा, काही जण म्हणतात चिप ऍडजस्ट केली जाते, त्याच्यामध्ये मशीन कुठं तयार केलं जातं, मग व्हीव्हीपॅट आणि जे आपण बटन दाबतो ते मशीन EVM, ह्याच्या व्यतिरिक्त आणखी मशीन असतं। अशा अनेक प्रकारच्या शंका घेतल्या जातात आणि त्याच्यातनं काही जण अंदाज व्यक्त करतात की बाबा इतक्या जागा येतील आणि तशाच प्रकारच्या त्या ठिकाणी जागा येतात। त्याच्यामुळे शंकेला वाव घ्यायला निश्चितपणे जागा आणि त्याकरता ज्या लोकशाहीमध्ये असं कदापि घडता कामा नये। लोकशाहीमध्ये प्रत्येकाचा त्याच्यावर विश्वास असला पाहिजे। ठीक आहे, लोकशाहीत जनतेला ज्यांना बहुमताने निवडून द्यायचंय ते जनतेने जरूर द्यावं, त्याचा स्वीकार आजपर्यंत सगळेजण करत आलेले आहेत आणि तशा पद्धतीनं राज्यकर्ते राज्य चालवत आलेले आहेत। पण आता जे संभ्रमावस्थेचं वातावरण संपूर्ण देशामध्ये पाहायला मिळतं आणि त्याच्यातल्या वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे अनेक मान्यवर आणि राजकीय पक्ष सोडून इतर पण सामाजिक संस्थांच्या मधले अनेक मान्यवर
यांनी पण त्याच्याबद्दल काही शंका उपस्थित केलेली आहे. त्याकरता आमची सगळ्यांची मागणी आहे की बाबा यावेळेस निवडणुका ह्या बॅलेट पेपरद्वारे झाल्या पाहिजे. मागच्याही काळामध्ये तशा प्रकारच्या निवडणुका झालेल्या होत्या, तेव्हा पण अशा प्रकारचे कधी निकाल एकतर्फी लागले. आपण बघितलं इंदिराजींना एकतर्फी लोकांनी निवडून दिलं, जनता पक्षाच्या लाटेत नांगरधारी शेतकरीला लोकांनी त्या ठिकाणी निवडून दिलं आणि लोकांनी ते सगळ्या जनतेने मान्य केलं, सगळ्या राजकीय पक्षांनी त्या ठिकाणी मान्य केलं. तसं मात्र ईव्हीएमच्या मध्ये मतदान झाल्यानंतर खूप जणांना वाटतं, काही काही तर उदाहरणं अशी आहेत की तो उमेदवार म्हणतो ह्या गावामध्ये माझ्या स्वतःच्या कुटुंबातली 45 मतं होती तरी मला 7 मतं पडली आणि बाकीची मतं मला पडली नाही. असं तर कधीच होत नाही. अशा प्रकारची पण काही उदाहरणं आहेत आणि म्हणून आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आम्ही सगळेजण तुमच्या समोर आलेलो आहोत आणि ह्याच्यातून आम्ही जनतेला आव्हान करू इच्छितोय की आपण उद्याच्या काळामध्ये बॅलेट पेपरद्वारेच निवडणुका व्हाव्यात. ही मागणी ही काही राजकीय पक्षाची कुठली मागणी नाही, सर्व लोक म्हणजे जनतेची मागणी म्हणून ती पुढे यावी आणि जनतेने त्याला प्रतिसाद दिला तर जनतेच्या पुढं सगळेच जण त्या ठिकाणी झुकू शकतात किंवा स्वतःचं मत बाजूला ठेवून त्याच्यामध्ये वेगळा विचार करू शकतात. तशा प्रकारचा विचार करावा याच दृष्टिकोनातनं आज ही सगळी पत्रकार परिषद इथं आयोजित करण्यात आलेली. याच्या पुढचा टप्पा ज्याच्यामध्ये तुम्ही मागेही पाहिलं असेल या बोर्डवरती की कुठच्याही राजकीय पक्षाचं नाव देखील त्याच्यावरती नाहीये आणि याच्या पुढचं आंदोलन देखील त्याच प्रकारचं असेल की ज्याच्यामध्ये कुठच्याही राजकीय पक्षाचा झेंडा पण त्याच्यामध्ये नसणार आहे. आम्ही एक फॉर्म काढतो आहोत जो महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये हा फॉर्म पाठवला जाईल, दिला जाईल, लोकांकडनं भरून घेतला जाईल की आम्हाला बॅलेट पेपरवरतीच मतदान हवं आहे आणि त्याच्यावरती त्या व्यक्तीचं नाव, त्या मतदाराचं नाव आणि त्याची सही हे सर्वच पक्षाचे सर्वच लोक हे घराघरामध्ये जातील आणि लोकांकडनं ते फॉर्म भरून घेतील आणि ते फॉर्म पुढच्या काही दिवसांमध्ये भरून घेतल्यानंतर 21 तारखेला मुंबईमध्ये सर्वपक्षीय मोर्चा हा निघणार आहे. जी लोक पैसे देऊ शकतात ते मतं देऊ शकत नाहीत का? आणि हे एका मतदारसंघात नाही तर महाराष्ट्रातल्या, मी आता मध्यंतरी ज्यावेळेला निवडणूक आयुक्तांना भेटलो त्यावेळेला त्यांना ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. मी पहिला त्यांना प्रश्न विचारला होता निवडणूक आयुक्तांना की ही मशीन बनतात कुठे? मग त्यांनी सांगितलं की इथे इथे ही मशीन्स बनतात. मी म्हटलं की या मशीनचा जो काही ज्याला जीव प्राण म्हणू आपण तो कशात आहे? तो त्या चिपमध्ये आहे आतल्या. ती चिप कुठून बनते? कारण ते बनवणारे फक्त 3 देश आहेत, एक जपान आहे, एक नेदरलँड आहे आणि एक अमेरिका आहे. तर त्यांनी सांगितलं की ही चिप अमेरिकेमधनं बनून येते. म्हणजे ज्या अमेरिकेमध्ये आता गोंधळ सुरू आहे की ट्रम्प यांची निवडणूक याच्यामागे रशियाचा हात होता का हे तिकडचे पत्रकार आजही विचारतायत. त्या अमेरिकेमध्ये जर आमच्या मशीनची चिप बनणार असेल तर त्याच्यावरती लोकांनी, जनतेने विश्वास ठेवायचा कसा? बाहेरून येणारी एखादी गोष्ट, परदेशातनं येणाऱ्या एखाद्या गोष्टीवरती तुम्ही एका विश्वासाने बटन दाबायचं आणि त्याच्यावरती लोक निवडून येणार, हे याच्यापुढे कसं काय चालणार? बाई जवळपास आम्ही त्या निवडणूक आयुक्तांना जेव्हा सांगितलं की भारतातल्या आता जी लोकसभा निवडणूक झाली त्याच्यामध्ये 371 मतदारसंघामध्ये घोळ आहे. जवळपास 54 का 55 लाख मतं यांचा गोंधळ आहे. वाढीव आहेत. म्हणजे की जिकडे लोकांनी 1 लाख मतदान झालेलं आहे तिकडे जवळपास काउंट करताना 1,15,000, 1,12,000, 1,25,000 हा कुठचा प्रकार आहे? कशासाठी चालू आहे? आणि उद्या जर समजा अशा प्रकारचा शिक्का मारायची गोष्ट जर समजा पहिल्यासारखी जर आली तर जो मतदान करतोय त्यालाही एक प्रकारचं समाधान असेल की बाबा मी जे शिक्का मारलेला आहे तो मतपेटीमध्ये मी स्वतः टाकलेला आहे आणि सर्वांसमोर त्या मतपेट्या उघडल्यानंतर सर्वांसमोर मतमोजणी होते आहे. याच्यासारखं विश्वासार्ह दुसरं काही नसेल. मग ही मशीन्स फक्त आपल्याकडे का चालू आहेत हा प्रश्न आहे. आणि म्हणून याच्यासाठीच्या मागणीला मी आता परवा दिवशीच ममता बॅनर्जी यांना मी भेटून आलो आणि त्यांनी पण सांगितलं की या संपूर्ण आंदोलनामध्ये माझी साथ असेल, तुम्ही तिकडे करा, मी इकडे करते. प्रत्येक राज्यांमध्ये हा उठाव होणार
आणि त्याचा मला असं वाटतं की त्याची सुरुवात आज महाराष्ट्रामधनं होते आहे. ही गोष्ट आपल्याला सांगण्यासाठी म्हणून आम्ही सर्वजण आज आपल्या समोर इथे आलो. बाळासाहेब तुला काय बोलायचं? स्वच्छ आणि पारदर्शक वातावरणामध्ये निवडणुका व्हाव्यात अशा अपेक्षा व्यक्त करणं मतदार म्हणून या देशातील जनतेचा निश्चितच घटनादत्त अधिकार आहे. आणि त्या अधिकाराला अनुसरून पहिल्यांदा सामाजिक संघटनांनी आणि हळूहळू सर्वच जनतेने हे आंदोलन हातात घेतलेलं आहे. आणि म्हणूनच आम्ही सगळे पक्षीय जोडे बाजूला ठेवून या आंदोलनामध्ये उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. 21 तारखेला निघणारा हा जो मोर्चा आहे हा पुन्हा पक्षाचा नसेल तर तो महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मतदारांचा असेल, जनतेचा असेल आणि त्याच्यामध्ये सर्वांनी मोठ्या ताकदीनं भाग घ्यावा. आणि ही मागणी काही मुठभरांची नाही तर सर्वसामान्य जनतेची आहे हे दाखवून द्यावं असं मी आवाहन करतो. आणि त्याचबरोबर विशेषतः महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातील मतदारांना मी आवाहन करतो की 15 ऑगस्टला गावसभा होतात. ज्यांचा याचा ईव्हीएमवर अविश्वास आहे, ज्यांना मतपत्रिकेवर मतदान व्हावं असं वाटतं, त्यांनी 15 ऑगस्टच्या गावसभेमध्ये हजर राहावं आणि अशा पद्धतीचा ठराव गावसभेचा करून घेऊन 21 तारखेच्या मोर्चामध्ये तो ठराव घेऊन यावा असं आवाहन आम्हा सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी करतो. ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा गरजा हिंदुस्थानला आणि बेल आयकॉन प्रेस करा.